बीबीसी मराठीच्या 184व्या कोरोना पॉडकास्टमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. कालच मी ॲक्च्युली वाचलं होतं की लॉकडाऊनचा हा भारतातल्या लॉकडाऊनचा 190वा दिवस आहे आणि आपलं पॉडकास्ट मॅच करत आपण त्याला 184वं पॉडकास्ट आज करतो आहे. कोरोनाचे जास्तीत जास्त अपडेट्स तुमच्यापर्यंत आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे जो तुमच्यामुळे यशस्वी झाला आहे, लोकप्रिय झाला आहे. श्रीकांत. मी श्रीकांत, माझी ओळख रुजवितानेच करून दिली. तर कदाचित आज तुम्ही चमकणारी भिंत खूप मिस करत असाल, आशिष विनायकला मिस करत असाल, पण काही कारणामुळे ते नाही आहेत आज आपल्यासोबत. तर आमची नवीन जोडी तुमच्या सोबत आलेली आहे पॉडकास्ट सांगायला, तुम्हाला कोरोनाच्या बातम्या सांगायला, इतरही बातम्या सांगायला. रुजवित, आपण सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातम्या. महत्त्वाच्या बातम्यानेच सुरुवात करूया थेट. आणि पहिली आज, कारण तुम्हाला सकाळीच तुम्हालाही कळलं असेल की भारताने आता अधिकृतपणे कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांचा आकडा हा 1 लाखाच्या 1 लाख गाठलेला आहे. आता 1,804 असा अधिकृत भारताचा आकडा आहे. त्यामुळे राज्यात कुठे कुठे हा उद्रेक अजूनही बघायला मिळतोय, काय राज्यातली आणि देशभरातली सद्यस्थिती आहे ते आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. आपला दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ब्रिटनमध्ये कोरोना लसी संदर्भातला सकारात्मक मुद्दा समोर आला आहे. इथल्या शास्त्रज्ञांनी दावा केला की पुढच्या 3 महिन्यात कोरोनाची लस ही सर्वसामान्यांना उपलब्ध होऊ शकते असा या शास्त्रज्ञांचा दावा आहे. पण त्यांचा नेमकं काय निष्कर्ष आहे, कुठल्या संशोधनाद्वारे ते हे म्हणतायत, आणि ब्रिटनचे जे काही सरकारी शास्त्रज्ञ आहेत जे कोविशिल्डच्या लशीवर काम करतात त्यांनी काय म्हटलंय हे आपण या मुद्द्यात जाणून घेणार आहोत. हा दावा कशाच्या आधारावर आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि तिसरं म्हणजे कोरोनाची लक्षणं सातत्याने, म्युटेशन असं ज्याला म्हणतात, ती बदलत आहेत असं आपलं बोललं जात आहे. यापूर्वी खोकला तुम्हाला आला तर हे पहिलं प्राथमिक लक्षण हे मानलं जात होतं. आता शास्त्रज्ञांच्या नव्या संशोधनातनं असं समोर येत आहे की वास घेण्याची आणि चवीची क्षमता एक्झॅक्टली ही जर कमी झाली असेल तर हे जास्त मोठं लक्षण आहे आणि तुम्ही गंभीर लक्षण असेल कोरोनाचं असेल आणि तुम्ही तुमची टेस्ट करून घेतली पाहिजे. याविषयी म्हणजे या संशोधनाविषयी सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या 3 आपल्या महत्त्वाच्या बातम्या होत्या कोरोना संदर्भातल्या. त्याच्यानंतरच्या आपल्या ज्या इतर दिवसातल्या 3 महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे हाथरस. हाथरसमध्ये कथितरित्या सामूहिक बलात्कार झाल्याची घटना घडलेली आहे. आणि आज राहुल गांधी यांनी सकाळीच ट्विट केलं होतं की मला कुठलीच शक्ती नाही आहे जगातली जी मला रोखू शकते तर जाण्यापासून. आणि त्याच्यानंतर आत्ता काही क्षणापूर्वी प्रियंका गांधी आणि राहुल गांधी या हाथरसच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचले आहेत. ते त्यांच्याशी आता चर्चा करणार आहेत आणि त्याला काँग्रेसच्या या आंदोलनाला निदर्शनाला काँग्रेसनं निदर्शनही सुरू केली. त्याला उत्तर देताना केंद्रीय ग्रामीण महिला विकास मंत्री ज्या आहेत आपल्या स्मृती इराणी, त्यांनी म्हटलं की काँग्रेसला या पीडित कुटुंबाला न्याय देण्याविषयी काहीही देणं घेणं नाही आहे, काँग्रेस फक्त याचं राजकारण करत आहे. तर ही आपली इतर महत्त्वाच्या बातम्यातली पहिली महत्त्वाची बातमी. या व्यतिरिक्त आपल्याला सुद्धा आणखी सुद्धा बातम्या बघायच्या आहेत आणि ते म्हणजे सुशांत सिंग राजपूत हे प्रकरण तुम्ही जास्त त्याच्याबद्दल बोलू नका असं तुम्ही म्हणता, पण आजची एक निर्णायक दिवस आहे या खटल्यातला. कारण आता सीबीआयने जी चौकशी चालवली होती, सीबीआयला दिल्लीच्या एम्स रुग्णालयानं जो अहवाल दिलाय पोस्टमार्टमचा त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की सुशांतचा मृत्यू हा आत्महत्येमुळे आणि गळा आवळून झालेला आहे. त्यामुळे असं आता म्हणायला हरकत नाही की त्याची हत्या की आत्महत्या या वादावर तरी निदान येत्या काही दिवसांमध्ये पडदा पडू शकेल. त्याशिवाय इतरही बातम्या आहेत. तुला कळलं असेल, तू तर गावाकडची गोष्ट करणारा माणूसच, शरद पवारांनी सिरम इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन लस टोचून घेतली, त्यावर आज दिवसभर चर्चा होती. पण त्यांनी असं म्हटलंय ती कोरोनाची लस नव्हती, रोगप्रतिकारक शक्ती वाढावी यासाठीची लस होती. नरेंद्र मोदी रोहतांगमध्ये आहेत आणि तिथे त्यांनी अटल बोगद्याचं उद्घाटन केलंय, याविषयी सुद्धा आपल्याला बोलायचं आहे. तर ह्या होत्या आपल्या महत्त्वाच्या बातम्या. इनफॅक्ट नरेंद्र मोदींनी ज्या अटल बोगद्याचं उद्घाटन केलं त्याची 2000 साली म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांनीच घोषणा केलेली आणि त्याचं रोहतांग असं नाव होतं. आता मोदींनी मागच्या वर्षी त्याला अटल बोगदा असं नाव दिलं आणि या बोगद्यामुळं मनालीशी लेह जोडलं जाईल असं सांगितलं जात आहे. तर या होत्या इतर महत्त्वाच्या बातम्या. त्याच्यातली अजून एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे ज्येष्ठ लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा भावे यांचं निधन झालं आहे. तर दीर्घकाल आजारी होत्या पुष्पा भावे. मराठवाडा नामांतर चळवळ पुन्हा गोवा मुक्ती संग्रामात त्यांचा विशेष सहभाग होता. महाराष्ट्राचा वैचारिक चेहरा म्हणून त्यांना ओळखला जायचं. अनेक नेत्यांनी म्हणजे नीलम गोरेंनी आता जस्ट ट्विट केलं, अनेक नेत्यांनी महाराष्ट्रातल्या त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं. तर या होत्या इतर महत्त्वाच्या बातम्या आजच्या. आता आपण परत कोरोनाच्या आपल्या बातम्यांकडे. महत्त्वाच्या बातम्यांमध्ये जसं मी म्हटलं, पहिली जरी बातमी धक्का देणारी असली तरी लसीबद्दल सुद्धा सकारात्मक बातमी तुमच्यापर्यंत देणार आहोत. आणि सुरुवातीला श्रीकांत तू म्हटलंस त्याप्रमाणे आता प्रश्न सुरू झालेत. प्रतीक अस्वर असं विचारत आहेत की विनायक कुठे आहे. विनायक आहे, विनायक कुठेही गेलेला नाही आहे.
किंबहुना आम्ही त्याला सांगितलं आहे की जोपर्यंत कोरोनाचा हा उद्रेक संपत नाही तोपर्यंत तू सेफली सुरक्षित आमच्या सगळ्यांसारखं घरी राहायचंस. म्हणून मी मुद्दामून म्हणजे हे का घेतलं, कारण असेही प्रश्न यायला सुरुवात झाली आहे. स्वप्नील चव्हाण म्हणतात सुरुवात आकड्यांपासून करा, आकडे आलेले आहेत आणि आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. स्वप्नील दीक्षित यांनी उत्तम कॉम्बिनेशन आहे, आपल्याला कॉम्प्लिमेंट दिली. थँक्यू व्हेरी मच. आणि एक प्रश्न असा आहे की तुम्ही ऑफिसमधनं घरी आल्यावर काय काळजी घेता? जी शक्य होईल ती सगळी काळजी घेतो. घरी आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तर दिवसभराच्या कामाने जर घरी आलेला असेल तर मी आंघोळ करणं प्रिफर करते. हात पाय स्वच्छ धुवून मगच जे घरचे इतर मंडळी आहेत त्यांच्यामध्ये मिसळते. तोपर्यंत मी शक्यतो बोलणं पण टाळते, मास्कही काढत नाही. इनफॅक्ट म्हणजे रुजुताही ती आली माझ्याकडे आज करायला, पॉडकास्ट करायला, तर तिने हीच काळजी घेतली. आम्ही अंतरावर बसून होतो, एकमेकांशी बोलत होतो, चर्चा करत होतो काय करायचं. आल्यानंतर तिनं मास्क घालून आलेली होती, हातपाय धुतले आधी अगोदर आणि मग नंतर आम्ही चर्चा सुरू केली. तसो आपण आता पहिल्या मुद्द्याला सुरुवात करूया. आणि जसं मी आत्ता सुरुवातीला म्हटलं, आपण आता आकड्यांच्या बाबतीत सुद्धा अमेरिकेला मागे टाकलंय आणि त्याच्या आपण आता तिसऱ्या क्रमांकावर आहोत. आपल्या आधी 1,840,000 हा आकडा तर आपण पार केलेला आहे भारताने, पण त्याच्या पलीकडे जाऊन अमेरिका आणि ब्राझील हे दोनच देश असे आहेत जे आपल्या पुढे आहेत. आपण आता तिसऱ्या क्रमांकावर आहोत. एक समाधान देणारी गोष्ट अशी आहे की अमेरिकेचा आणि ब्राझील दोन्ही देशातला मृत्यूदर मात्र अजूनही 65% वर आहे, जो आपण अजूनही काबूत राखला आहे. तर कोरोना रुग्णांच्या संख्येत भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे, पण कोरोनामुळे ज्यांची ज्या रुग्णांचा मृत्यू झाला त्याच्या संख्येत भारत आय थिंक मला वाटतं तिसऱ्या क्रमांकावर आहे. भारत आणि अमेरिकेला मृत्यूच्या बाबतीत आपण आता तिसऱ्या क्रमांकावर आहोत. आणि जर राज्यातली आत्ताची स्थिती जर घ्यायची, आणि हे आपण सगळं सांगत असताना, म्हणजे आता आपण 64,00,000 आकडा कोरोनाग्रस्त रुग्णांचा भारतात पार केलेला आहे, पण त्याचबरोबर यातले ऍक्टिव्ह रुग्ण म्हणजे ज्यांना सध्या कोरोना झालाय आणि जे उपचार घेत आहेत त्या रुग्णांची संख्या ही 10,00,000 आसपास आहे. बाकीचे रुग्ण हे बरे होऊन आपापल्या घरी परत गेलेले आहेत, त्यामुळे इतकं घाबरून जायची गरज नाही आहे. पण त्याचवेळी काल तुम्ही ऐकलं असेल की केरळ राज्यामध्ये ऑक्टोबर महिन्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंत 144 कलम लागू करण्यात आले, जे संचारबंदीचं कलम आहे. तिथे 5 पेक्षा अधिक व्यक्ती आता एकत्र येऊ शकणार नाही, एकत्र येऊ शकणार नाही. संचारबंदीचे सगळे नियम त्यांनी लागू केले. म्हणजे आपण केरळचं उदाहरण देत होतो सुरुवातीला की कशा प्रकारे त्यांनी कोरोनाशी टॅकल केलं, कोरोना थांबवला. पण आता केरळमध्ये काल 9,200 जास्त रुग्ण आढळले आणि त्याच केरळला आज पुन्हा एकदा 144 इम्पोज करावं लागलं, लागू करावं लागलं. 31 मला वाटतं ऑक्टोबरपर्यंत ते असणार आहे. गोव्याबद्दलही तुम्हाला सांगत होते, गोव्यामध्ये सुद्धा अचानक एका दिवसात 400 पेक्षा जास्त केसेस रजिस्टर झाले आणि त्यामुळे ही राज्य जी आत्ता आहेत जिथे आपल्याला आरोग्य सेवा पुरवण्याच्या दृष्टीने लक्ष द्यावं लागणार आहे, महाराष्ट्र तुलनेने आधीच्या मानाने आता आटोक्यात आलं आहे. 14,000 पेक्षा जास्त रुग्णसंख्या एका दिवसात कालच्या दिवसात महाराष्ट्रामध्ये वाढलेली बघायला मिळाली आहे. दक्षिणेकडे आत्ता आपण जे बघतोय तो कोरोनाचा जोर हा जास्त दिसतोय आणि त्यामुळे शास्त्रज्ञ ही भीती सुद्धा व्यक्त करतायत की दक्षिणेत ही दुसरी लाट कोरोनाची काही भागात आलेली आहे का. सर्वसाधारणपणे भारतात असं मानलं जातं की पहिली लाट ही जून महिन्यात आली आणि काही राज्यांमध्ये जसं की केरळमध्ये ती आटोक्यात आली होती, ती आता पुन्हा केरळमध्ये सुरू झाली आहे की काय असं बोललं जात आहे सध्या. पण तुम्ही म्हणजे असं काही घाबरून जाऊ नका, कारण सरकारनं वेळोवेळी सांगितलेलं की रिकव्हरी रेट जो काही आहे तो चांगला आहे भारताचा, बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे बाधितांपेक्षा ऍक्टिव्ह रुग्णांचं प्रमाण बरंच कमी आहे. त्यामुळे तुम्ही असं डायरेक्ट घाबरून जाऊ नका की इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू आला, ती चिंतेची निश्चितच बाब आहे आपल्यासाठी. तर हे होतं. दुसरं रुजुता आपल्याला जे सांगायचं होतं की केरळ आणि गोवा या राज्यांबद्दल आपण बोललो, पण महाराष्ट्राच्या बाबतीतही असं होतं की रुग्णांची जी मृत्यूंची जी संख्या आहे ती मला असं वाटतं महाराष्ट्रात मृत्यू 37,000 अधिक झालेत. आणि कालच केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने काही आकडेवारी जाहीर केली आणि त्यांनी असं म्हटलंय की कोरोनाचे एकंदरीत राज्य देशात जे काही 64 लाख रुग्ण आहेत त्याच्यातले 76% रुग्ण 10 राज्यांमधले आहेत. फक्त म्हणजे एकूण 10 राज्यांमधले आहेत 76% रुग्ण, आणि त्यात सर्वाधिक रुग्ण महाराष्ट्रात आहेत, त्याखालोखाल कर्नाटक, उत्तर प्रदेश, तामिळनाडू यांचा नंबर लागतो असं केंद्र सरकारनं सांगितलेलं आहे. काही कमेंट्स आहेत, काही कमेंट्स म्हणजे आता मुग्धा राहते राहते असं विचारतायत, कोरोनाची ही साथ नक्की ओसरणार कधी? आपल्याला फक्त लाट आहे ती सध्या सुरू आहे, आपल्याला फक्त सकारात्मकरित्या त्यातनं पार व्हायचं आहे. आणि त्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेनं किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की ती लाट कधी होत असल्याची वाट नाही बघायची, आपल्याला कोरोना सोबत आता जगायला शिकायचं आहे, आपल्याला शिकायचं आहे, ते जास्त महत्वाचं आहे. तसंच वैजनाथ मोदी सुद्धा
विचारत आहेत जे शेअरर आहेत, आणि त्यावरनं मला आठवलं तुम्ही सुद्धा आजचा पॉडकास्ट तुम्हाला जर आवडत असेल, त्यातनं माहिती मिळते असं वाटत असेल तर जरूर आजचं पॉडकास्ट शेअर करा, विसरू नका. तुमच्या कमेंट्स, तुमचे लाईक्स येत राहू द्या. वैजनाथ मोदी असं म्हणतात की विदिन 3 महिने कोरोना जाईल हे भाकीत कितपत योग्य आहे. कोरोना जाईल की नाही जाईल हे आता विचार करायची वेळ गेली आहे. आपल्याला एकतर कोरोनाबरोबर आपलं आयुष्य पुढे सुरू ठेवायचं आहे, त्याविषयीचं संशोधन सुरू ठेवायचं आहे, आणि कोरोनाची लस मात्र लवकरात लवकर येऊ शकते. सुरुवातीला ती UK येऊ शकते एवढं सध्या मी तुम्हाला आश्वासकपणे सांगू शकते. याचं कारण आपली दुसरी बातमीच मुळात ती आहे की ज्या लशीचं, म्हणजे आता ज्या जगभरातल्या ज्या 170 लशींचं संशोधन सुरू आहे, त्यात सगळ्यात वरती ऑक्सफर्डची कोविड लस आहे, जिच्याबद्दल असं म्हटलं जात आहे की सगळ्यात आधी ती बाजारात येईल. आणि त्या बाबतीतली एक सकारात्मक बातमी कालच आपल्यापर्यंत आली आहे, ती म्हणजे ज्या लशीवर जे संशोधन करतायत त्या शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की सगळं सुरळीत झालं तर येत्या 3 महिन्याच्या आत या लशीला सरकारची, म्हणजे तिथल्या सरकारची, UK सरकारची मान्यता मिळू शकेल असा विश्वास त्यांना वाटायला लागला. त्यांनी व्यक्त केला विश्वास. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी हेही सांगितलं की त्यातल्या जे वॅक्सिन रेग्युलरिटी त्यांनी जर का मंजुरी दिली या वर्षाच्या पूर्वी तर लगेच, म्हणजे 2021 सुरुवातीलाच लसीकरणाचा कार्यक्रम तिथं हाती घेण्यात येईल. म्हणजे लहान मुलांना सुरुवातीला वगळल्यानंतर बाकी वयोगटातल्या सगळ्या लोकांना पुढच्या 6 महिन्यात, म्हणजे परवानगी मिळाल्यानंतरच्या पुढच्या 6 महिन्यात त्यांच्यापर्यंत ही लस पोहोचवल्या जाईल असंही त्या शास्त्रज्ञांनी दावा केलेला आहे. पण हे सगळं म्हणजे ऋजुता म्हटली त्याप्रमाणे की सरकार कधी परवानगी देतं, जे वॅक्सिन रेग्युलेटरी आहे ते कधी परवानगी देतं त्याच्यावर पूर्णतः डिपेंडंट आहे. पण शास्त्रज्ञांचा दावा आहे हा त्याच्या संबंधी. त्याच्यात असं आहे की आतापर्यंत म्हणजे 4 महत्वाच्या टप्प्यांमध्ये त्याच्या चाचण्या होतात लशीच्या, त्या 4ही चाचण्या ऑक्सफर्ड लशीच्या UK ह्या आता पूर्ण झालेल्या आहेत. याच्यानंतरचा टप्पा जो आहे या लसीतनं जे रिव्ह्यूज, त्या लसीतनं जे आउटकम्स आले आहेत त्याचा आढावा घेण्याचं काम तिथे आता युद्धपातळीवर सुरू आहे. ते करताना दृष्टिकोन हाच आहे की लवकरात लवकर हे या लसीतनं काय बाहेर आलं आहे, त्याची परिणामकारकता नेमकी किती आहे. शास्त्रज्ञांना असं वाटतं की आतापर्यंत झालेल्या चाचण्या ह्या चांगल्या पार पडल्यात. आता ते अहवाल हे सरकारपर्यंत पोहोचवून तिकडच्या रेग्युलेटरी अथॉरिटीकडनं त्या लशीला मान्यता मिळवायची आहे. आणि जर ती मान्यता 2020 संपता आली तर आणि सगळं काही सुरळीत झालं तर अक्षरशः 3 महिन्यात ऑक्सफर्डमधल्या संशोधन झालेल्या लशीचा रोल आउट, म्हणजे लोकांपर्यंत ती पोहोचायला सुरुवात होऊ शकेल. आणि एकूण 6 महिने लागतील असा संशोधकांचा दावा आहे, जेव्हा 6 महिन्यात ते एक देश कव्हर करू शकतील, म्हणजे आपल्यापर्यंत त्यानंतर 6 महिन्यात देशातला प्रत्येक नागरिक कव्हर होऊ शकेल, त्याला ही लस मिळू शकेल, त्याच्यापर्यंत ती उपलब्ध होऊ शकेल असा दावा शास्त्रज्ञांनी केला आहे.